नमस्ते. आता आपण इथे काय करणार आहे माहितीये का? सत्संग. सत्संग नाही, काजलचे जे गिफ्ट आलेले आहेत ना लग्नातले ते फोडायचे आहेत. बघायचे काय काय कोणी कोणी काय काय दिले ते ते फोडायचे. दाखवायचे म्हणजे दाखवायचे, खोलून दाखवायचे. आता पहिले एकदा पप्पूचे दाखवले ना, आता काजलचे. आता काजलच्या घरी जाऊन आम्ही काजलला घेऊन आलो. आता ते चला एक एक काढा आणि समोर ठेवा पहिला सर्वात आधी. पिशव्या दिल्यात कमी नको पडायला म्हणून. मीच टाकल्या त्या. ते टाकल्या. तेव्हा इकडे लाल गिफ्ट आलेला आहे पहिला. ये काय हे मेरे को पक्का मारून मला म्हणते ते आई बरोबर आई बरोबर. हे काय आणलंय? हे पण दिलं लग्नात? नाही ना ते मी तुला टाकणारच आहे. 4 असले तरी काय झालं? गिफ्ट गिफ्ट असतात. कॅश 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 किती? 2 लाख 5 लाख 5 लाख. चला कॅश राहू द्या बाजूला. आता आपण गिफ्ट सोडूया. तर चौघांना 4. तू कोणता घेतेस? मग मी हा घेतो. त्याला नाव सांगा कोणी दिलंय. टू काजल फ्रॉम बारुनी अँड रीना. टू काजल फ्रॉम तेजल. टू काजल फ्रॉम प्रियांका. यात नाव नाहीये. ते माझ्यातर्फे असेल तुला हे. नाही नाही हे पण त्यांच्याच फॅमिलीमधून कोणी दिलेलं आहे. चला सर्वांनी उघडा पण शो नाही करायचं. ठीक आहे म्हणजे हे काढा फक्त शो नाही करायचं. काय काय मजा बघा. लक्ष खालीच. एवढं कॉन्सन्ट्रेशन ना, जेवढं सर्वात जास्त कॉन्सन्ट्रेशन मला वाटतं ना गिफ्ट ओपनिंग मध्ये असतं है ना. मजा येते पण. बस ओपन नाही करणे का? बस थांबा तिकडे थांबा. आणि हे सर्वात जास्त हे कधी होतं जेव्हा माणूस स्टॉप करतो ना. हे नाही ओपन करणे का? थांबा थांबा दोघं थांबा. आता आईला स्टार्ट करू द्या पहिलं. काहीतरी हलतंय. हलतंय काय? हलतंय काहीतरी. ह्याच्यात काय असेल? याच्यात हालत नाही पण. हालत नाही. आईने इकडे मला 10 रुपयाचा प्रॉफिट करून दिलेला आहे कव्हरचा. हा कव्हर 10 रुपयाचा आहे. हा कव्हर 5 रुपयाचा आहे. तुम्हाला सांगू आता गिफ्ट एवढे ओपन केलेत ना, मी कमीत कमी 15 गिफ्ट रॅपर ठेवलेले आहेत. 15 पेक्षा जास्त असतील ना. म्हणजे मी 150 रुपयाचे रॅपर ठेवलेले आहेत तिकडे. छोटी गोष्ट वाटते पण ती छोटी गोष्ट जेव्हा जास्त आणि जास्त होते ना तेव्हा ती एक मोठं होतं. चला आईला टाइम लागतोय तोपर्यंत हा डब्बा खोलण्यात यावे. हा डब्बा वा वा. खीर दिलेली आहे. खीर हे घ्या बाऊल आहे. खीर दिलेली नाईस. इट इज एकदम भारी आहे. थँक्यू. एकदम मस्त आहे. ते बाउल बघून आणि काय बघून मला बिर्याणीची काय आठवण येते. कोणीतरी त्याच्यामध्ये सर्व करतो ना. ये इसका है. इसमें सूप भी पीते. हे बघ. हे बघ ये सूप का वाटी है. ये सूप बाउल है. इसमें कौन सा सूप पीने का और इसमें कौन सा? मंचूरियन पियो. इसमें ये क्या क्या सूप का नाम बोलो. वाह वाह. आता माझी बारी. ओके चलो नेक्स्ट. आता माझी बारी खोलायची. नेक्स्ट चलो. तुझ्या शिमशिम. ओके शिमशिम. इथे काय आलेलं आहे? काजल साठी. वा वा. इथे आलेला आहे हळदी कुंकूचा करंडा. मस्त. वा वा. करंडा बघा इकडे कसा आहे. मस्त एकदम छान. आणि चांदीचा करंडा आहे. सिल्वर आहे हा. अरे वा वा वा. छान छान छान. आता कुठे हळदी कुंकू आपल्या घरी होणार तर ह्याच्यात होणार. ह्याच्यातून होणार है ना. देणाऱ्याची बरोबर आठवण येणार. तू असं करायचं. असं हे बघ. असं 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 असं. तर घे तुझं गिफ्ट आहे. नेक्स्ट गिफ्ट उघडण्यात यावे तोपर्यंत जरा ढिला करा या गिफ्टला. नाही आता हिची बारी. हा तेव्हापर्यंत ते काढतील ना ते. इथे हा गिफ्ट सुद्धा खोलण्यात आले आहेत. 2 डझन आंबे आले आहेत. नाही तुम्ही ना. इकडे आम्हाला आयफिल टावर दिलेला आहे. काय आहे ते? वा हे कोणता गेम दिलेला आहे आम्हाला? नाही हे वास आहे. वा वा वा. फ्लावर वास आहे. खूप मस्त आहे. मॉडर्न आहे. आणि हे आय लव्ह यू दिलेलं आहे. हे छान आहे. हे ठेवणार डिझायनर वाटतं. डिझायनर आपल्या बंगल्यामध्ये गावाला बंगल्यामध्ये ठेवायला दिलाय. आणि हे 2 कप दिले. मस्त दिल. आई लव यू ना ऐसा लिखा है.
मस्त आहे दोनों को दोन मस्त एकदम छान आहे बघ. तुम्ही तुमच्या बंगल्यामध्ये बाहेर टेबल टाकून हे बघ, प्या किती भारी सकाळी आहे ना. सकाळी थंड हवेमध्ये. खूप छान घे, आहे. घे, तू घे, तू घे. खूप छान आहे. हा वास मध्ये ठेवायचा, फ्लावर उडवायचे. हा वास मध्ये ठेवला म्हणजे सर्वांना वास येणार. काजलचा पोपट होता हे. आई गिफ्ट खोलावे. पाठून उघडलेलं आहे. नाही कोलायला आहे. We are so happy for you, Kajal and Omkar. Best wishes for fun-filled future together. Lots of love to you, Shunoti and family. कपडा है ना. इथे आपल्याला बेडशीट दिलेली आहे. हा ये पिलो कवर बेडलाईन बेडशीट आहे बघा. है ना. हो हो पिलो कवर आहे दोन. बरं आहे, दोन दोन पिलो कवर आणि एक बेडशीट दिलेली आहे. वा मस्त छान आहे छान आहे. चला आता ही बेडशीट चेंज होणार आहे. धुवायला टाकायची होती खालची. आम्ही हे ये उधर डालो तुम लोग. हमारे बंगले में डालो. नमस्ते. आज आम्ही काजलचं रुखवात बघितलं. म्हणजे हॉलमध्ये मी बघितलं नाही होतं ना गडबडीमध्ये. म्हटलं आज बघूया आपण खोलून आणि मी बघते म्हणून मी तुम्हाला पण दाखवते काय काय आहे ते. आता ही मग पहिली आहे ना, ही साडी बनवली तिने. ही तुम्हाला दाखवते बघा. ही तिने साडी पेपरची साडी म्हणजे रुखवातामध्ये. कार्डबोर्ड पेपर आहे ते. नाही कार्ड पेपर. काईट पेपर असतो ना. काईट पेपर आहे. हा. तेच आहे ना. असं बघायला गेलं ना की ती रिअल साडी वाटते. साडी वाटते है ना. हा. किती रुपयाची साडी. 2250. असू शकते अशी. है ना. हो. पैठणी. कलर पण एकदम छान दिलाय आणि बॉर्डर पण मस्त आहे. बॉर्डर पण तिने एकदम छान रंगवली. हा. पैठणी. अजून बघूया रुपवात मध्ये काय. आता ही डोली डोली मध्ये आली आहे बसून. रडून रडून. वा वा. डोली तरी बघूया जरा. वा वा छान. इथे काय बनवलंय हे. मंगळसूत्र नथ आणि कानातले. अरे एवढं होतं मग कशाला घ्यायला. मस्त आहे. मस्त एकदम बनवलं. मस्त छान. चला नेक्स्ट इकडे काय आहे. विन हा, आईचा निरोप. आईचा निरोप दिलेला आहे. काय निरोप आहे ते तुम्ही आरामात वाचा. आम्ही नाही वाचत आहे तो. लय मोठा निरोप दिलेला आहे इकडे. आणि ते काय दिलेलं आहे. विहीणबाईच पत्र. विणबाईचं पत्र. ते पण तुम्ही आरामात वाचा. व्हिडिओ हे आईसाठी आहे. व्हिडिओ पॉज करा आणि वाचा आरामात. आणि हे तोरण आहे दाराला लावतो ना उघड. आपण. रुखवातीमध्ये असे सर्व आयटम्स असतात ना. हो. चांगले छान आहे. हवं रत्नागिरीच्या सर्व घरी लावायला. इथे भटजी काका आहेत. हे भटजी काका 4 आहेत. हे कसले बनवले. काजू आहेत आणि सुपारी. सुपारी. सुपारी आहे ना. हो हो छान. इथे हे 2 डब्बे. 2 डब्बे आणि तिकडे काय पापड. आणि पापड आहेत. आमच्या काजाला गुलाबजामुन आणि पापड आवडतात म्हणून पापड घेऊन आलेली आहे. ह्यात कुरड्या पण होत्या आम्ही तळून खाल्ल्या सुद्धा. हा. इथे काय हे बांगड्या लावल्यात आणि मेसेजेस आहेत का काय. 4 5 6 7 काहीतरी लिहिलेलं आहे. हा, ते तुम्ही वाचा. पहिली बांगडी दुसरी बांगडी येते ते कशासाठी कोणती कसली बांगडी येते तुम्ही आम्हाला वाचून कमेंट मध्ये सांगा. हा. इथे काय आहे. सौभाग्य अलंकार. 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 सौभाग्य अलंकार. म्हणजे कोणती गोष्ट कशासाठी असते. हा, त्याचं महत्व काय आहे त्याबद्दल लिहिलंय तिथे. घ्या तुम्ही सर्व. आज तुम्हाला सर्व वाचायचा कार्यक्रम दिलेला आहे आम्ही. वाचायचं डिपार्टमेंट तुम्हाला दिलेलं आहे. आणि ते जेवणाचं ताट. अरे वा वा वा. काजू कतरी पासून सर्व आयटम आहे इकडे. दिवाळीचं फराळ पासून चटणी पण मस्त आहे. सर्व आहे. गुलाबजामुन पण आहे. पाहिजे का गुलाबजामुन तुला. चपाती पण आहे. चपाती भाजी पाहिजे का. भाजी कोणती आहे बरी. भाजी कोणती आहे. छोले भाजी आहे का छोले कोणती? वाटतात ना. छोले वाटतात ते. छोले. नाही ते मला हे वाटतात काय? मखाने वाटतात. आणि ते हे काय. झाडू. वा वा. झाडूला पण का ड्रेस घातलेला आहे. लक्ष्मी. झाडू लक्ष्मीचं प्रतीक असतं ना म्हणून ते साडी त्याला नेसवली त्याची. आणि हे आपलं स्वस्तिक. स्वस्तिक असं असतो आपलं स्वस्तिक. ते सप्तपदी. हे वाला. हा नाही ते. हे. हा, हा. हे सप्तपदी बघा. पावलं ना. हो काजलची आपण कशी पावलं घेतली होती मम्मी तशी. ते लग्नात नाही का विधीमध्ये मी अंगठ्याने ते एक सुपाऱ्या साईडला असे केलेल्या. हा, ते ते कसे आहे ते. तशी सप्तपदी. ते. आणि इथे हे काय. हा आपला घरातला संसार. हा काय. उखळ वगैरे. अरे वा. हा पाटावर वंटा. पाटण वरवंटा. तुला पाहिजे होता ना पाटण वरवंटा. घे आता. खूप मोठा आहे. हा. पाटावर वंटा. सूप आहे. जाता आहे. उकळ आहे. खलबत्ता आहे. आणि ते इथे- हळदी कुंकवाचा करंडा. अरे वा वा वा. ताईने आणलेला तो गोल्डन कलरचा तसा ना रे. हा. छान आहे. म्हणजे बनवणं कला व कशी असते बनवणाऱ्यांमध्ये ना.
हो खूप छान प्रकारे इकडे सर्व झालेलं आहे. आणि तिथे काय आहे? हे पण होतं पण ते ना जरा तुटलं. जरा मोडलंय ते राहू दे हो. तसंच. हे ते आमचे पिशवीत ठेवलेलं हे ना. काय आहे जरा म्हणजे वर काय म्हणून काय बनवलंय ते? ह्यात सामान असं ठेवू शकतो. ते असं आपण चमचे वगैरे ठेवतो ना, असं काय पण आपण ठेवलं ते. आणि याच्यात काय दिलंय? ह्यात डब्बे आहेत. असे डब्बे तुम्ही जरा काहीतरी भरून द्या खायचे आयटम. हो का? बिर्याणी, काजू बदाम फ्लावर, नाही, बिर्याणी भरून द्या आम्हाला बिर्याणी तुम्ही. भरून द्यायची पहिली. बाकी काय नका देऊ. ते किंवा पण 2 खाली डब्बे आहेत. किंवा चिच्ची द्या भरून चिच्ची. आणते बदलापूरला जाते भरून आणते याच्यात. चला हे सर्व रुपवातीचा आयटम पण तुम्ही बघितलात ना. खूप छान मस्त. पण व्हिडिओ बनवायला एवढा टाइम नाही लागत, एक्सप्लेन करायला पण एवढा टाइम नाही लागत, पण बनवायला मेहनत किती लागते भरपूर है ना. लागते, भरपूर. 2-3 दिवस तर सहज कंटिन्यू एक माणूस बसला तर ते 2 दिवस तर लागतील तेवढं सर्व बनवायला. आणि ते बनवायलाच लागतो लग्नामध्ये. आणि ते मुलीकडून ते बनवायलाच लागतो, ते कसं पण असू दे. है ना. हो, रुखवत आवडीने बघतात काय मांडलंय मुलीच्या होय. साईड. रुखवत बघतातच. आता असं रुखवात असो, कोण रुखवात मध्ये ना फ्रुट्सचे पण काहीतरी वेगळे कला करतात है ना. होय होय. फ्रुट्स कापतात, काय काय वेगळं बनवतात. मिठाई वगैरे पण ठेवतात. रुखवात तुम्हाला जेवढं जमतं ना, थोडा असू दे किंवा जास्त असू दे, पण तुम्हीच बनवा ते. बाहेरून जास्त विकत आणू नका. जेवढं तुमच्यात किंवा मुलीमध्ये जेवढी कला आहे ना तेवढी तुम्ही रुखवातच्या रूपाने दाखवू शकता. पण जेवढं होईल ट्राय करा की स्वतःहून बनवायचं. बरोबर. है ना. खूप छान बनवलेलं आहे इकडे सर्व आणि आम्हाला खूप आवडलंय सर. मेहनत खूप लागते. आणि तुम्ही बघणाऱ्यांना पण सांगा की तुम्हाला कोणता रुखवात सर्वात जास्त आवडला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा है ना. आणि काय करायचं आता? लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि काय काय घंटी वाजवायची. घंटी वाजवायची. बाय बाय. बाय बाय.